या ठिकाणी आपण दोन्हीही मँगो कट करून घेतलेले तुम्ही पाहू शकता। खरं तर मोठ्या फोडी पण चालतील, पण छोट्या फोडी करण्याचं कारण हे गार्निशिंगसाठी मला वापरायचं होतं। सो आता हे ट्रान्सफर करूया आपण मिक्सर जारमध्ये। आंबा पूर्ण मिक्सर जारमध्ये टाकून झाला आहे। त्यानंतर मी या ठिकाणी खजूर घेते, त्याच्यामधल्या बिया काढायच्या आहेत, देठ काढायचं आहे आणि मग खजूरच्या 5 ते 6 खरका आपल्याला लागतील। जर तुम्ही खजूर वापरत असाल तर साखर घालण्याची गरज नाही आहे। जर खजूर अवेलेबल नसतील तर तुम्हाला 4 चमचे साखर घालायची आहे। जर तुम्हाला जास्त पौष्टिक हवं असेल तर खजूरच वापरा। यानंतर आपण हे 1 मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घेऊया। मेक शुअर की आंबा छान पिकलेला असावा, त्यामुळे ही प्रोसेस जी आहे ती खूप लवकर होते। एक मिनिट फिरवून झालं तर आता 1 ग्लास नारळाचं दूध मी याच्यामध्ये टाकते। जर तुमच्याकडे नारळाचं दूध नसेल तर तुम्ही साधं दूध पण वापरू शकता। परत आपण हे एकजीव होईपर्यंत मिक्सरला फिरवून घेऊया। यानंतर पुढच्या स्टेपकडे वळूया। गार्निशिंगसाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे, तुमच्याकडे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट्स, केशर, चेरी आणि आंब्याचे तुकडे। यानंतर आपण आपला मँगो शेक कसा झाला आहे ते बघूया। फर्स्ट लुक, वाव। या ठिकाणी 1 आईस क्यूब वापरला आहे मी, शक्यतो नारळ पाण्याचा असावा। त्यानंतर छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट केलेला आंबा, हे आपल्याला मँगो शेकच्या बेसला टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर मी ग्रीन कलरची चेरी वापरली आहे या ठिकाणी। बर्फ किंवा चेरीज टाकणं हे टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता। आणि आता यानंतर मँगो शेक याच्यामध्ये टाकूया। कन्सिस्टन्सी पाहू शकता तुम्ही मँगो शेकची, जबरदस्त। पुन्हा यानंतर आपण आंब्याचे जे छोटे तुकडे आहेत ते वरती गार्निशिंगसाठी वापरतो आहे, त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स। ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता वापरला आहे। पिस्ताचा कलर याच्यावरती अफलातून दिसतो, तुम्ही पाहू शकता। आणि खरं तर दिसण्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे असणं, आणि असण्यासाठी आपल्याला हेल्दी फूड खाणं अतिशय गरजेचं आहे। तर मी यामध्ये शक्यतो हेल्दी इन्ग्रेडियंट्सचा यूज केलेला आहे। यानंतर याच्यावरती मी ॲड करते केशर, याच्यानी खूप जास्त पौष्टिकपणा वाढतो या मिल्कशेकचा। तुम्ही हवं तर दुधामध्ये भिजवून मग ते वापरू शकता। या हेल्दी मिल्कशेकला कमर्शियल लुक देण्यासाठी या ठिकाणी आपण यूज करतोय स्ट्रॉ। कुठलाही पदार्थ बनवताना आपण जितका मन लावून बनवतो तितकंच जास्त महत्त्वाचं असतं तो प्रेझेंटेबल बनवणं, म्हणूनच गार्निशिंग महत्त्वाची असते। आणि अशा प्रकारे गार्निश करून जर तुम्ही ते सर्व केलं तर कुणीही, म्हणजे अर्थात लहान मुलंसुद्धा जी खूप हट्टी असतात, मला हे नको ते नको म्हणणारी, ते सुद्धा याच्यावरती तुटून पडतील, यात काहीच शंका नाही। हेल्दी ज्यूसच्या सिरीजमध्ये यापूर्वी मी 2 रेसिपीज शेअर केलेल्या आहेत। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही अजूनही ते व्हिडिओज पाहिलेले नसतील तर मी त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही एकदा चेकआउट नक्की करा। या ठिकाणी तुम्ही पाहू शकता किती अट्रॅक्टिव्ह वाटतो आहे हा मिल्कशेक। एक मिनिट, तुम्हाला दुरून दिसत नसेल, थोडंसं कॅमेराजवळ आणून दाखवते। हे पहा, कलर, टेक्स्चर, सर्व काही एकदम परफेक्ट। तुम्ही म्हणाल की व्हॉट अबाउट टेस्ट, तर चला तर मग टेस्ट करून बघूया कसा झाला आपला मिल्कशेक। हा मँगो मिल्कशेक तर अगदीच भन्नाट झाला आहे। तर तुम्हीही तुमच्या घरी ट्राय करा आणि मला नक्की सांगा की कसा झाला होता तुमचा मँगो मिल्कशेक। तुमच्या सकारात्मक, नकारात्मक दोन्ही प्रकारच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका। यानंतर पुढच्या भागामध्ये कुठल्या प्रकारचा व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडेल तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा।
तर मंडळी, आजचा हा मँगो मिल्कशेकचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकनवर पण हिट करा. बेल आयकन म्हणजे लाल कलरचं एक घंटेसारखं बटन असतं, ती घंटा दाबायला विसरू नका. त्यामुळे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळतील. वेळात वेळ काढून आजचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनपूर्वक आभार. लवकरच भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत हेल्दी रहा, हेल्दी खा, पॉझिटिव्ह रहा, पॉझिटिव्हिटी पसरवा, हात धुत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.